जास्त खाऊ बसन खावा काय रे कधी काय खालाच नाही आता एखाद्या मला बसाक द्यावा बसन खावा काय खाया काही जाऊचा काय जाऊचा काय आहे काय रे जाऊचा काय तुमका उभ्याने खात असता म्हणजे चला तर मित्रांनो आता उसळ पाव उसळ घेऊ भजनावाले खातात आधीच वनिया उभ्याने खातो कोण कोण राजू दादा मुंबईत उसळ भेटली नाही की काय मुंबईतल्या उसळ भेटली टेस्ट चला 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 होय होय तुम्ही चला पुढे तू आपण बघूया गर्दी हा मग थांबा एका बघा काय एका सुट्या खाऊ नको या घे सुट्या खाता आरती आणि भजनांका सुरुवात होणार. अच्छा आरतीवाला मंडळ वेगळा भजनावाला वेगळा मी भजनावाली आहो पण भजनाक मिळता उसळ पाव मिसळ पाव वडे का भजनाक पण आरतीतली मजा वेगळी आहे म्हणजे थंय हर हर प्रकारचा मिळतला भजनात तुका उसळ पाव किंवा करंजी लाडू मिळते फिक्स मेनू आरतीत जरा मजा असता त्याच्या तवसात घरिगात मिळता. नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आता 7 वाजलेत आणि आरतीक गेलेत तर मी पण आता चाललोय आरतीक. त्या दिवशी पहिल्या दिवशीची तुम्ही बघितलं असाल पण आज त्या दिवशी एकच असतं म्हणता कारण लवकर पटापटा आवरूचे असतात त्यामुळे आत्ता आरती बघूया तुम्ही पण ऐका आणि विनू आणि भजनाक गेल्यात तर चला आता आरतीक जाऊया. चला तर मग आणि आरतीतली धमाल बघा मजा असता आरतीक आणि बघा आता चला तर मग. शेषी पाटील भजनाला नाही तुम्ही आरतीचं मेन म्हणून आरतीचं बाबा प्रसादी आहे ना बाकीच्या रामध्ये हा प्रसादी बघूया आता जगन किती मोठी म्हणतात ते आरत काय तो मोठे पण सांगत असता काय तो जगन आता म्हण बघूया बघ काय झालं बघूया बघत नाही यार बघूया तू म्हण हा मग जगन आरत म्हणता भारीतली म्हणून म्हटलं आर्थिक जाऊयात होय अरे बाबा आज उसळा म्हणून तू आरती मोठ्यांचा हळू हा अरे उसळ पाव काय खात चल माझ्याकडे ही वेगळी असतात ही आरतीची मंडळी आहे ही बघा आता बघा काय फुलवतात तेवढा फक्त बघित राहा आरतीवाले. आता वाजपिव नवीन हा त्यामुळे आता बघा जगन का धरणार आहे होय होय म्हण अरे वाजव हे म्हण तू कोणराया आरतई तुझला गणराया आरतई तुझला आरतई तुझला गणराया आरतई तुझला अरे पण तू काय सांगलंस मका सांग माझी आरतीची गँग बघ कसली हा दिसत भारी आवाज नाही फुटत काय तो यो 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 सोनू अजिबात तोंड चालू होता काय सांगलं
अरे शेजगो खाली राहता आणि टाळ काय ना म्हणत नाही काय तोंडाच उघडत नाही ताच मी म्हणतो अरे मी एकटो आवाज लावतोय ना बघ मी एकटो आवाज लावतोय चल चल चगण्या म्हणतो अरे खाली पडक देणार ना अजिबात बघूया हा बघूया बघ त्या मोबाईल घेऊ ना अरे ताच सांगतो पुढे ये तू पुढे पुढे ये तू पुढे उसळ मग नाही ना मग पाव जाम होतले येत ते उठा वसा गिलास हा बरोबर आहे तू कुठ चगण्याक दाखवतोच आता म्हणा अरे चगनो सांगता तुम्ही म्हणा ना बघूया म्हण तू उचलून घेशील का माहिती हा बघूया यो एका गावात पुढे राहू हा नाही गावली तर तुझं करा नाही मग अरे तू म्हण पुन्हा बघ पमो वागती आता काय तुझ्यावर तोरस करील अरे आंब्याचे आम्हा प्रसादी घेऊ काय रे आता ह्यो हा आवाज नाही येत असलो तू काढतो तो हा बघ तो बघ आता साक्षी दुसरी म्हणतात तो साक्षी आता दुसरी तू म्हण तुम्ही म्हणा सोनं म्हणतो माहिती आहे तुम्ही भारी असता तुमचा आवाज काळी पाचका लागता म्हणून भारी अरे तू बोले काय म्हणा हे छगन म्हण एक काय रे छगन कशाक म्हणत म्हणजे तो पहिला तुझे काय काढतो गणराज म्हण नवीन आरत म्हणतात गणराया आरतही तुझला गणराया आरतही
ए उभं दो चॉकलेट दादा दादा चॉकलेट दादा आवाज सुटण्यासाठी तू का चॉकलेट दिला ना बघ हा म्हणून हैराण झालो काय रे लाईट लाव रे लाईट पकडची लाईट लावतेस गे कोण म्हणता मोठ्यान म्हण म्हणजे ऐका का भेटू जा तुम्ही म्हणता ना म्हणून म्हणतो उंच वाजत का उंच हा आपा कशी उंच वाजतो काही चंदे हे चंदे ये कार्य तो उंच वाजतो काही म्हणा म्हणा हा म्हणा लोक बघूया बसन खावा काय रे मला कधी काय खालाच नाही आता काय करता हा एखाद्या मला बसाक द्यावा बसन खावा काय खाया सही जाऊचा काय जाऊचा काय आहे काय रे जाऊचा काय तुमका उभ्याने खात असता टाकता जागा नाही म्हणजे चला तर मित्रांनो आता उसळ पाव उसळ घेऊ ह्या बघा या भजनावाले खातात आधीच वणी उभ्याने खातो कोण कोण राजू दादा मुंबईत काय उसळ भेटली नाही की काय मुंबईतले उसळ पाहिजे टेस्ट चला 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 होय होय तुम्ही चला पुढे तू आपण बघूया आता गर्दी आहे माहित थांबा ऐका बघा काय ऐका घेवा एका सुक्या खाऊ नको या घे सुक्या खाता जेवढं आवडलेली आहे का हे चप्पल चप्पल बघते चप्पल आवडले आवडले अरे छगन मीठ मीठ बघ काय केलं हे किती पाव आले ते किती पाव आले ते किती पाव आल्या
हे बघ हे बघ अरे पाऊस अरे आम्ही आधी खाऊची तुम्ही आरती आधी चार ते बघ तकडे 10 वालो तकडे 10 वालो कट सपलो कटची वाट बघ आरती गेला हो ही टीम वेगळी आहे बकडे रांगोळी बाजू करून बसली अरे बाहेर ते वनिया उभे नाही खातो छगन का वेगळे काढतात संपता लगेच अरे हे अजून उसळ मिळायच्या मग आबा ककडे कशी का आधी आबा तोटोयलो माका गेला पुढे गेलो तोटोयलो घेऊ मोकळो आलो चवळीने अरे तुम्ही झाला तुम्ही पशार 4 पाव घी अजून उशिरा आलाय आम्ही बरोबर भजनाला होतो कम्प्लीट बाबा आरती जोर होतो आरतीवाली कसली आरत म्हणतो आणखी देऊ नको नको घे आबा काय पाणी टाकलं की काय हे थांबा दुसरी वाईट जरा धीर धरा वेटिंग वर देऊ मी पण बाजूला होतो चला तर आरती झालेली आहेत आणि उसळ पावचा मारान काढले नी होय ना चगण्या तू भारी भारीच काय करतो रे बाबा चगण्या पहिलोच अनुभव इलेलो हा उसळ पाव कशी खातात ती एवढे एक एक काय हा मी तरी एक पाव खाल्लेला अरे तो सुद्धा एक पाव का खाले घराकडे सामान लिहिलेलं मी म्हटलं एक भाकरी कमी कर आणि आज मारना गावलं झाले असते तर वांदे झाले असते शे ही कल्पना पहिल्यांदाच आहे एवढा अरे माका शेवटचो कांद्यात मार आता वाढूक कधी लागतही नाही यांच्या पहिलो अनुभव आहे माझा अरे ये नंदन ये उसळ पाव खातो ये अरे ये अंदाज येत नाही यांचं बाबा अंदाज म्हणजे तू अंदाज कसा भेटणार नाही, वाटला कसा वाटला 2 वर्षांनी का किती वर्षांनी 2 वर्षांनी इलं ना वर्षानंतर येलो वाढलेलं दिसतंय प्रमाण खाऊचा मग उसळ पावाचा उसळ अकडे बघून जा आणि जेवच्या अगोदर उसळ ठेवूक नको हा अरे ये उसळ पाव खा हा? अरे ये काय उसळ अरे ये पाव ये रे ये तू ये